वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आजची रेसिपी आहे रक्षाबंधन स्पेशल नारळी भात। लागणारे साहित्य 2 कप दूध, 1 कप धुतलेले तांदूळ, 1 कप खोवलेला नारळ, 1 कप किसलेला गूळ, 10 ते 12 बदाम, 4 टेबलस्पून साजूक तूप, 1-2 दालचिनीचे तुकडे, 3 ते 4 लवंग, 1 कप पाणी। सगळ्यात पहिले पॅन मध्ये तूप घालून दालचिनी, लवंग आणि बदाम परतून घ्यावे। आता तांदूळ 2 मिनिट परतून घेऊया। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आता खोवलेला नारळ घालून परतून घेऊया। त्यानंतर गूळ घालावा। गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दूध घालावे। आता पाणी घालावे। आता पॅनवर 10 मिनिट झाकण ठेवून कमी आचेवर भात शिजू द्यावा। अशा प्रकारे हा झाला नारळी भात तयार। या नारळी पौर्णिमेला नक्की बनवून बघा। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।